सब्सक्राइब करें, प्रेस करें बेल आइकॉन और पाएं मुंबई, नवी मुंबई एवं बॉलीवुड की ताजा तरीन खबरें। पत्रकार बंधू आणि भगिनींचे मी या ठिकाणी स्वागत करतो। नुकत्याच लोकसभेच्या इलेक्शन पार पडल्या आणि शिवसेना भाजप आरपीआयच्या कॅन्डिडेटला प्रचंड बहुमत मिळालं आणि त्याच्यामध्ये आपण लोकांनी जी आम्हाला सहकार्य केलं किंवा वस्तुस्थिती लोकांसमोर मांडली त्याचाही मोठा सहभाग होता। त्याच्याबद्दल सुरुवातीला आपल्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि भावी काळामध्ये अशीच आपल्याकडून सहकार्य आम्हा लोकांना अपेक्षित आहे। आज तुमच्याकडे मी जे काही कागद दिलेले त्याच्यातले हे दोन जे कागद आहेत ना, हे फक्त तुम्हाला वैयक्तिक माहिती असावं म्हणून दिलेले, त्याचा काही चर्चेचा विषय नाही येतो। कशात? नाही सभासद नाही, आम्ही घरोघरी वाटले तर मी म्हटलं पत्रकारांच्या सगळ्यांना आपल्याला गरज पडते ना म्हणून ते वाटलं। त्याचं धन्यवाद धन्यवाद धन्यवाद। दुसरं दोन जे विषय आहेत महत्त्वाचे, बाकीचे तर आता तुम्ही काही विषय काढाल त्याच्यावर आपण चर्चा करू। त्याच्यामध्ये महापालिकेने आत्तापर्यंत ते ह्याचं द्यावं का काढत महापालिकेचा कुठे म्हणजे मुंबई नगर महापालिकेच्या मासिक सभेच्या विषय पटलावर सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्याकडून शहराचा विकास आराखडा मंजूर न करण्याच्या मनमानीपणाच्या विरोधात आंदोलन छेडलं। काय झालेलं आहे की प्रशासनाने प्रचंड मेहनत करून जो डेव्हलपमेंट प्लॅन तयार केलेला आहे, सगळ्या प्रॉपर्टीचं सर्वेक्षण करून केलेला आहे आणि मात्र तो सभागृहाच्या पटलावर आणला जात नाही आणि तो सभागृहाकडून मंजूर होत नाही तोपर्यंत पुढची प्रक्रिया होत नाही आणि पुढची प्रक्रिया होत नाही। त्यामुळं या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये ज्या प्रपोज तरतुदी आहेत त्याचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळत नाही। माझ्या माहितीप्रमाणे प्रशासनाने प्रयत्न करून करून ते थकलेले आहेत आणि तरी देखील ते त्याला सभागृहाच्या पटलावर मांडत नाहीत। म्हणून हा विषय जनतेमध्ये नेणं गरजेचं असं आम्हाला वाटलं आणि म्हणूनसाठी हा विषय मी मुद्दाम आपल्या समोर आणलेला आहे। कारण आता आपण बघतो की अनेक अडचणींना आपण तरतुदी नसल्यामुळे, नियमामध्ये तरतूद नसल्यामुळे आपल्याला फेस करावं लागतं। त्याच्यातलं प्रमुख जसं आता फेरीवाला धोरण आपण बघतो, रोजच फेरीवाला धोरण निश्चित नसल्यामुळं फेरीवाला आणि दुकानदार यांचा वाद सुरू झालेला आहे। फेरीवाल्यांना लायसन्स होल्डर फेरीदार आणि अनधिकृत फेरीवाले यांच्यामध्ये वाद होतो आहे। त्याच्यामुळे याचं धोरण जे कमिशनरने आणलेलं आहे ते मंजूर एकदा झालं तर मला वाटतं की आज जो त्रास होतो आहे तो त्रास होणं बंद होईल। दुसरं, छतावर आपण जे सगळ्याच जवळजवळ बऱ्याचशा सोसायट्यांच्या छतावर पत्रे वगैरे लावलेले किंवा शेड वेगळ्या पद्धतीने केलेला आहे, परंतु ती बेकायदेशीर असल्यामुळे तुम्हाला माहिती मुंडे साहेबांच्या काळामध्ये सगळ्यांना नोटिसा गेल्या आणि मोठा त्याच्यामध्ये नापसंती लोकांनी व्यक्त केली होती। त्याची तरतूद या प्रपोज प्लॅनमध्ये आहे। त्याच्यानंतर LIG अल्पउत्पन्न गटातील जे घटक आहेत त्यांना जे भूखंड दिलेले आहेत त्यांना जो FSI द्यावा लागणार आहे त्याच्याच अनुषंगाने त्याच्यामध्ये तरतुदी आहेत आणि जसं सिडकोच्या जीर्ण जमिनींना 2.5 FSI वगैरेची प्रोव्हिजन आहे तशी प्रोव्हिजन सगळ्याच जीर्ण झाली। कारण इमारत जरी सिडकोने बांधली काय खाजगी माणसाने बांधली काय त्याचा जो त्रास व्हायचा तो सगळ्यांना होतो, तर त्या प्रपोज तरतुदीमध्ये हा लाभ सगळ्यांना द्यावा अशा प्रकारचं प्रस्तावित आहे। त्यामुळे लोक परेशान आहेत। मूळ गावठाणामधली जी घरं आहेत त्यांना कार्ड देण्याचा विषय त्याच्या बाबतीमध्ये प्रपोज ह्याच्यामध्ये तरतूद आहे। पत्रकार बंधूंना महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना भूखंड राखीव ठेवण्याबाबतची तरतूद त्याच्यामध्ये आहे। मनपा हद्दीतील विविध उपक्रमासाठी जे भूखंड राखीव आहेत तो सिडको निविदा काढून परस्पर विकत आहे, त्याच्यावर कंट्रोल आणण्याच्या दृष्टीनं आमच्या माहितीप्रमाणे असे जे पब्लिक युटिलिटीचे भूखंड आहेत त्याच्यावर महापालिकेने आरक्षण प्रस्तावित केलेलं आहे। त्यामुळे सिडको मनमानी करणार नाही। अशा अनेक शेकडो तरतुदी याच्या बाबतीमध्ये डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये आहेत। दुर्दैवाने सत्ताधारी पक्ष त्यांच्या काही स्वार्थापोटी
हा पटलावर आणत नाही आणि लोकांची प्रचंड गैरसोय होते आहे. म्हणून हा विषय जनतेपर्यंत नेणं आणि याचं जन आंदोलन उभं करण्याच्याशिवाय दुसरा काही पर्याय आमच्या समोर दिसत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून हा विषय मुद्दाम आपल्या समोर आणतो आहे. हा एक पहिला विषय. दुसरा एक भूखंडाच्या बाबतीमधला विषय आहे की वाशीमध्ये एक भूखंड आहे 40,000 चौरस फुटाचा, म्हणजे जवळजवळ 4-4.5 लाख चौरस फुटाचा. 98 साली एका न्यू बॉम्बे मर्चंट्स कॉमनवेअर हाऊसिंग लिमिटेडला दिला. चांगली गोष्ट आहे, कारण मुंबईमधून ज्यावेळी व्यापारी नव्या मुंबईमध्ये शिफ्ट झाले तर त्यांची सगळीच सोय करण्याच्या दृष्टीने शासनाने वेगवेगळे निर्णय घेतले होते. जसं या ठिकाणी मार्केट कमिटी इस्टॅब्लिश केली, त्यानंतर आडत्यांकडे जे कर्मचारी काम करत होते त्यांना हाऊसिंगसाठी प्लॉट दिले, किंवा अनेक बऱ्याच गोष्टी केल्या. त्याच्यातलाच हा एक भाग आहे की 98 साली व्यापाऱ्यांना गोडाऊनसाठी जागा नसते, छोटी छोटी जागा असते, म्हणून त्यांना मोठी गोडाऊन बांधण्यासाठी हा प्लॉट 98 साली दिला. आज 2019 आहे, म्हणजे 21 वर्ष झाली त्या ठिकाणी एकही वीट रचली गेलेली नाही. आणि आता हा प्लॉट मर्कंटाईल इमारत बिल्डिंग बांधण्यासाठी त्याचा चेंज ऑफ यूज करून घेतलेला आहे. ही सिरियस गोष्ट आहे. म्हणजे प्लॉट माझ्या माहितीप्रमाणे सगळे मिळून फाईन वगैरे धरून 15-16 कोटी रुपये त्याच्यामध्ये भरले. आज त्याची किंमत आहे 900 कोटी रुपये. दुर्दैवाने याच्यामध्ये जे काही 800-850 व्यापारी दाखवले होते त्याच्यामध्ये बरेच व्यापारी बोगस आहेत. बऱ्याच लोकांनी काही काम होत नाही म्हणून सदस्यत्व सोडून दिलं, त्यांच्या जागी जे लोक भरले ते बोगस आहेत. आणि आता याच्यात आणखी सिरियस इश्यू असा आहे की सिडकोनी प्लॉट कन्सेशनल रेटनी दिला असताना यामध्ये दोन्ही वेळा CC देताना महापालिकेने सिडकोची NOCच घेतलेली नाही. त्यामुळे सिडको याच्या बाबतीमध्ये अनभिज्ञ आहे आणि आता हा प्लॉट डिस्पोज ऑफ करण्याचा प्रयत्न चालू आहे. तर इतकं 900 कोटीचं कमीत कमी किंमत सांगतो मी, 900 कोटी, 40,000 चौरस मीटर म्हणजे 900 कोटी मिनिमम किंमत झाली. तर हा प्लॉट सिडकोनी परत तरी घ्यावा आणि जे व्यापारी खरोखर व्यापारी आहेत आणि ज्यांनी पैसे भरलेले आहेत, जे पात्र आहेत, त्यांना देण्याबाबत आमची काही हरकत नाही. अशा प्रकारचं पत्र MDना आम्ही दिलं आणि MDने आम्ही सांगितलेलं की तुम्ही याच्यामध्ये 15 दिवसामध्ये जी काय ॲक्शन लिगल असेल ती घ्या. ACBकडे द्या, CBIकडे द्या, नाही तर आणखी कोणाकडे द्या. आणि जे लेजिटिमेट व्यापारी त्यांनाच फक्त ते गोडाऊन बांधण्यासाठी द्या. तर हा मोठा एक स्कॅन्डल ज्याला म्हणता येईल अशा प्रकारचं या शहरामध्ये आहेत. आणि त्याच्यामध्ये बरीच मंडळी या प्लॉटमधून पैसे कमवण्याच्या मागे लागलेली आहेत. तर तो विषय आपल्यासमोर आणण्यासाठी या ठिकाणी ठेवलेला आहे. हे 2 विषय होते प्रामुख्याने. तिसरा जो विषय आहे ज्याच्यावर चर्चा सगळ्या शहरामध्ये, पत्रकारांमध्ये, नागरिकांमध्ये चालू आहे की 500 चौरस फुटाच्या घरांना करमाफी द्यावी, टॅक्समधून एक्झम्पशन द्यावा. विषय खूप चांगला आहे आणि आपण पाहिलं की शिवसेना भाजपने मुंबईमध्ये अंतिमतः त्याला स्वरूप देऊन परवा माफी देण्यात आलेली आहे. आणि लहान घरामध्ये राहणारी माणसं गरीब असतात आणि त्याच्यामुळे त्यांना टॅक्समधून माफी मिळण्याबद्दल आमची काही हरकत नाही, उलट आम्ही ते करून घेण्याच्या मागे लागू. परंतु सत्ताधारी पक्षाने प्रत्येक इलेक्शन जवळ आल्यानंतर लोकांना मूर्ख समजून त्यांना फसवण्याचा जो प्रयत्न केला आहे, जसं मागच्या इलेक्शनच्या वेळी मला आठवतं विधानसभेच्याच एक ठराव आणला. अरे आपसात बोलू नको ना, कार्यकर्ते कोणी होतं आपलं, आपसात 1-2 मिनिट फक्त, काही फार विषय नाही आहेत. तर मागच्या वेळी एक ठराव आणला की जे टेम्पररी कर्मचारी आहेत त्या सगळ्यांना परमनंट करू. 5 वर्ष झाली त्या ठरावावर एक शब्द सत्ताधारी बोलायला तयार नाहीत, त्या कर्मचाऱ्यांबद्दल बोलायला तयार नाहीत. आणि दरवेळी अशी काहीतरी अफूची गोळी आणायची आणि त्यांना माहिती की आता हे आपण हा जो ठराव केला याचं इम्प्लिमेंटेशन होणं कायद्याने शक्य नाही, कारण असा ठराव करून कर्जमाफी होत नाही, शासनाकडे जाते, शासनात त्याच्यात संपूर्ण सगळ्या बाजूने त्याचा स्क्रुटिनी ज्याला म्हणतो ती होते, कायद्यामध्ये बदल होतो आणि मग ती माफी मिळते. माफी मिळायलाच पाहिजे आणि आम्ही ती मिळवूनच देणार, त्याच्याबद्दल काहीच वाद नाही. परंतु सत्ताधारी पक्ष या शहरामधल्या नागरिकांना जे मूर्ख समजत आहे आणि मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करत आहे, तर तो देखील विषय या दृष्टीने महत्वाचा. कारण आता सत्ताधाऱ्यांना एवढं तर कळतं की याच्यापुढे अधिवेशन होणार नाही हे सरकार आहे तोपर्यंत, आणि अधिवेशन नाही झालं तर कायद्यात दुरुस्ती होणार नाही आणि लोकांना त्याचा फायदा मिळणार नाही. तर आमचा प्रयत्न असा आहे की
नवीन जे सरकार येईल त्या सरकार आल्याबरोबर मुंबईमध्ये जशी आम्ही टॅक्स एक्झम्पशन दिलेलं आहे तशा प्रकारचं टॅक्स एक्झम्पशन निश्चितपणाने देऊ. परंतु या सत्ताधारी पक्षाने लोकांना मूर्ख बनवण्याचा, फसवण्याचा हा जो धंदा आहे हा बंद करावा मला वाटतं. नाही तर याच्यापूर्वी लोकांनी जसं त्यांना बाजूला टाकलेलं आहे त्याच्यापेक्षा वाईट अवस्था होईल असं मला वाटतं. असे 2-3च विषय आज या ठिकाणी होते आणि तुमचे काही विषय असतील याच्यावर चर्चा करणं तुम्हाला आवश्यक वाटत असेल, आमची भूमिका काय, पक्षाची भूमिका काय, तर त्याच्यावरही चर्चा करायला आमची तयारी आहे. नाही, काय झालं की प्रशासनाने आम्ही वेटा लावलेलं 50 वेळा कमिशनरना भेटून सांगितलं आणि कमिशनरांनी खूप मेहनत घेऊन ती प्रस्ताव तयार करायला खूप एक्झर्शन करावं लागलं, खूप एक्झरसाईज करावा लागला आणि ते करून छोट्या छोट्या गोष्टीचा विचार करून प्रशासनाने तो ठराव अनेक महिन्यापूर्वी इकडे महापौरांकडे पाठवलेला आहे. महापौरांची ड्युटी होती की तो ताबडतोब मंजूर करायचा आणि लोकांना रिलीफ द्यायचा. त्यांनी दिलंच नाही. आम्ही वाट बघत होतो आज होईल उद्या होईल आणि आमच्या लोकांना आम्ही सूचना दिल्या होत्या की याला आपल्याला सपोर्ट करायचा, हा ठराव मंजूर करायचा, तुमच्या जर काही किरकोळ दुरुस्त्या असतील त्या मात्र त्याच्यामध्ये तुम्ही सांगा. आणि म्हणून आम्ही थांबलो होतो. आणि मागच्या इलेक्शनला आम्ही घेतला नाही ना हा विषय, तर आम्हाला वाटलं महापौर घेतील ना, तर लोकसभा 2 महिन्यापूर्वी झाली तेव्हाही घेता. जर इलेक्शनचाच विषय असता तर त्यावेळी आम्ही घेतला असता. याच्यामध्ये लोकांची सोय अंतर्भूत आहे, लक्षात घ्या. राजकारणाचा विषय नाही हा. लोकांची प्रचंड आणि तुम्हा लोकांना सुद्धा म्हणजे अगदीच डायरेक्ट म्हणायचं तर तुम्हा लोकांना भूखंड देण्याविषयी सुद्धा तरतूद आहे. महापालिकेचे कर्मचारी त्यांना भूखंड देण्याविषयी तरतूद आहे. असे विषय किंवा आपण मी मगा म्हटलं तसं प्रत्येक सोसायटीवर तुम्हाला पत्रे दिसतील त्याच्या बाबतीमध्ये तरतूद आहे. वाढीव FSI सगळ्या इमारतींना देण्याबाबत तरतूद आहे. किंवा आत्ता जसं सिडकोला वाटलं पैसे येतील म्हणून कुठलाही भूखंड उचलायचा आणि ऑप्शन करून पैसे कमवायचे आणि लोकांची गैरसोय त्याच्यामुळे होते. त्या सगळ्या अशा भूखंडावर, प्रपोज भूखंडावर आयुक्तांनी रिझर्वेशन टाकलेली. म्हणजे ते ग्राउंडचं असेल, तुमच्या गार्डनचं असेल किंवा सेमी पब्लिक युटिलिटीसाठी असेल, जेणेकरून एकदा ते रिझर्वेशन टाकल्यानंतर सिडकोला ते प्लॉट विकता येणार नाही तर लोकांची सोय होईल. असे सगळ्या लोकांना स्पर्श करणारे, सगळ्या गटाला स्पर्श करणारा हा ठराव म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन आहे, तो मंजूर व्हायला पाहिजे आणि आम्ही 100% त्याला सपोर्ट करणार आहे. सर, समजा त्यांनी जर आणला नाही काही दिवसांमध्ये याचं टेक्निकली आयुक्तांची पुढे काय भूमिका घेऊ शकतात किंवा आणि शिवसेना यामध्ये काय करू? नाही, आम्ही असं ठरवलेलं की आयुक्त ज्यांच्या भूमिका त्यांना काय घ्यायची ते घेऊ द्या. जर हा ठराव आला नाही तर याच्या बाबतीमध्ये ठिय्या आंदोलन महापालिकेमध्ये सुरू करणे, महापौरांच्या दारामध्ये सरकारकडे तक्रारी करणे आणि महापालिकेविरुद्ध ऍक्शन घ्या म्हणून सरकारला आग्रह धरणे. साहेब, तुम्ही पालिकेत एक आयुक्त म्हणून काम केलेलं आहे. एखादा विषय स्थायी समितीच्या किंवा याच्याकडे नामंजूर होतो किंवा तो पटलावर घेतला जात नाही, त्याचे काही पिरियड असतो, त्या मुदतीत नाही गेला तर आपण शासनाकडे पाठवतो. डीम सँक्शन ज्याला म्हटलं जातं, डीम सँक्शन म्हटलं जातं त्याला. कसं आहे, शासन मंजूर करून त्याच्यामध्ये लिगल कॉम्प्लिकेशन करण्याऐवजी इतका साधा विषय आहे, पटलावर आणायचा, चर्चा घडवायची, मंजूर करायचा, इतकं सिंपल आहे ते. आता तो शेवटचा मार्ग आहे, जाणारच आहे ना, जाणारच. त्याची स्क्रुटिनी होणार आहे, त्याच्यावर काही ऑब्जेक्शन्स मागवली जातील, काही दुरुस्त्या केले होणार, थोडा बहुत फरक पडेल. परंतु आज जो हजारो लोकांना फायदा मिळणार आहे, 10-20% इकडे तिकडे होईल, परंतु हजारो लोकांचा, लाखो लोकांचा फायदा त्याच्यामध्ये होणार आहे. आयुक्तांनी सांगितलंय की त्यांनी हा प्रस्ताव सचिव विभागाकडे पाठवला आहे. बरोबर. टेक्निकली 90 दिवसानंतर हा शासनाकडे जाणं उचित आवश्यक, बरोबर आहे. असं होत नाहीये आणि युतीचे कोणतेही नगरसेवक याविषयी सभागृहामध्ये ब्रही काढत नाहीये. या विषयावर काय सांगा? नाही, आम्ही आता मी सांगितलं ना, आता हा विषय हातात घेतलाय. मागच्या जनरल बॉडीमध्ये, दोन्ही जनरल बॉडीमध्ये आमच्या लोकांनी आग्रह धरला होता की हा विषय ताबडतोब आणा. आणतो म्हणतात आणि काय होतं की शेवटी डेमोक्रेसीमध्ये प्रत्येक गोष्टीत लगेचच टोकाची भूमिका नाही घेता येत. आणतो म्हटल्यानंतर आपल्याला वाटतं महापौर आणतील, परंतु नेहमीप्रमाणे ते करतो म्हणतात आणि करत नाही, अशी परिस्थिती आहे. मला असं वाटतं याच्यात वेस्टेड इंटरेस्ट असतील. नेहमीप्रमाणे विशिष्ट लोकांना वेस्टेड इंटरेस्ट त्यांचे जे असतात प्रत्येक गोष्टीमध्ये, तशी याच्यामध्ये वेस्टेड इंटरेस्ट असतील असं माझा, दुसरं काहीच कारण नाही ना. लोकांची सोय होत असेल तर करायला काय हरकत आहे मला सांगा ना. कुणाचं तरी नुकसान होतंय म्हणूनच थांबवलं जातं ना ते, किंवा विशिष्ट लोकांना त्रास देण्यासाठी विशिष्ट प्रकारचं त्याच्यावर रिझर्वेशन टाकणं, जे जनरल ट्रेंड असतो, तो हेतू त्यांचा असेल त्याच्यामध्ये. नाटा साहेब, इथल्या प्रकल्पाचा मोर्चा एक मुद्दा आहे, गरजेपोटी घरं मंजूर करणे.
कायदेशीर करायचा. तर ह्या डिफिट प्लॅनमुळे त्यांच्या प्रक्रियेवर काय परिणाम नाही ना, उलट मी तुम्हाला लिहिलं त्याच्यामध्ये की त्या लोकांचं सर्वे करून त्यांना कार्ड दिली ना, तर आज जी अडचण येते ना, सीसीच मिळत नाही. माझ्या स्वतःच्या मालकीची जागा आहे, माझे वंशज पासून किती वंशज माझे इथं राहतात, पण आज त्यांना सर्वे होत नाही, प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही, ते सीसीच मिळत नाही, त्यामुळे बांधकाम करता येत नाही. बांधकाम करायला लागले की कुणीतरी येऊन पाडतं आहे. या सगळ्या तरतुदी मी तेच तुम्हाला सांगतो की खूप मोठा एक्झरसाईज करून आणलेला आहे. हा सगळ्या गोष्टीची त्याच्यामध्ये तरतूद आहे. मग सगळ्या लोकांना 90% लोकांना रिलीफ देणारच आहे. हा तुम्हाला काय कोणाला विचारायचं? सर आपने आप जब थे तो जैसे आपने इसमें लिखा हुआ है कि बारिश में जो इमारतें जो जर्जर हो गई ना, उनकी छतों पे जो सेट लगाया गया उसको परमिशन देने के लिए, आपको याद होगा आपने वेदर सेट की परमिशन के लिए स्टार्ट किया था, उसके पहले नहीं था, मुंडे जी ने बंद कर दिया। तो मामूली वेदर सेट और मार्जिनल स्पेस पे अगर जनता को नहीं अगर राहत दे रहे हैं महानगर पालिका, उसमें सत्ताधारियों का कोई योगदान हो सकता है? आपको लगता है एडमिनिस्ट्रेशन या आयुक्त जो है वो पूरी तरह से जिम्मेदार है जिसकी वजह से ये जनता परेशान? मैं आपको बताता हूँ, होटल एसोसिएशन के लोग हैं, वो लोग आयुक्त साहब से मिले और उन्होंने बताया कि वहाँ प्रोविजन है, एक्ट में प्रोविजन है कि बारिश के दिनों में 4 महीने के लिए ओइंग जिसको अपन बोलते, वो छत डालने के लिए पैसे जो रेट है उनसे लेके लो, उनको डाल सकते। आयुक्त से मैंने 2 बार बात की, उनका ये कहना आया कि ये लोग एक बार डालते तो निकालते नहीं। मैं बोला उनके खिलाफ एक्शन लो। कल भी हमने बात की, तो हम लोग उसको परसू कर रहे हैं। मुझे लगता है कि अगर कानून में प्रोविजन है तो कोई कुछ करेगा ये समझ के प्रिज्यूम करके करना गलत है। हम लोग उसके पीछे हैं। होटल के बारे में अभी बाकी जो लोग प्राइवेट मांगते होते हैं उसके बारे में मुझे जानकारी नहीं, लेकिन होटल एसोसिएशन के लोग हमारे साथ हमेशा वो परसू कर रहे हैं। कायद्यात तशी तरतूद आहे, त्यांना 5-4 महिने सेट टाकायची, तो सेटच्या नावाखाली जो मार्जिनल स्पेस लोकांना ऍक्शन घ्या ना। मार्जिनल स्पेस वेगळा विषय आहे, मार्जिनल स्पेस हा विषयच वेगळा आहे। हे ओव्हिंग जे म्हणतो आपण, पावसाळ्यामध्ये शेड टाकण्याची परवानगी देण्याची तरतूद कायद्यामध्ये आहे, त्याचे रेट ठरलेले आहे, म्हणून माझ्या काळात मी परवानगी दिली होती। आता ती बंद झाली आणि मागे बंद झाली मुंडे काळात, म्हणून हे कमिशनर देत नाही, ते चुकीचं आहे। त्यांना आम्ही आग्रह करतोय, हॉटेल असोसिएशनच्या मार्फत आग्रह करतोय। एक मिनिट, अनेक वर्ष विकास आराखडा तयार करण्यासाठी प्रयत्न सुरू होते, आयुक्तांकडून सुरू होते, पण तो विकास आराखडा कधीच तयार केला गेला नाही। याची खरी मुहूर्तमेढ रोवली गेली ती तुकाराम मुंडेंच्या काळात, नंतर डॉक्टर रामास्वामींच्या काळात। विकास आराखडा तयार झाल्यानंतर आता आपण आंदोलन करा तो मंजूर करा म्हणताय, पण युतीने कधीच विकास आराखडा तयार करा की त्याची प्रोसिजर पूर्ण करा यासाठी कधीच आंदोलन केलं नाही। मी तुम्हाला सांगतो, मला आठवतंय चांगलं, 2009-10 साली आपण प्रत्येक प्रॉपर्टीचं लँड यूज ज्याला आपण म्हणतो तो करण्यासाठी एजन्सी नेमली होती 9 वर्षापूर्वी, आणि तेव्हाच ती प्रोसेस सुरू झाली। जोपर्यंत तुम्ही प्रत्येक प्लॉटचा लँड यूज काढत नाही तोपर्यंत तुम्हाला डेव्हलपमेंट आराखडा तयार करता येत नाही। विकास आराखडा पूर्णत्वास आला नाही किंवा त्याची स्पीड सुरुवात झाली, त्यावेळी सत्ताधाऱ्यांचा तुम्हाला विरोध होता की तुम्ही करू नका? नाही, आम्ही सुरुवात केली होती। सुरुवात मी तेच सांगतो, मी आयुक्त असताना लँड यूजचा सर्वे चालू केला होता, एक प्लॉटचा सर्वे करावा लागतो, त्याच्यासाठी आपण सुरुवात केली होती। दुर्दैवाने नंतर त्याचं स्पीड कमी पडलं, परंतु आता रामस्वामींनी खूप त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेऊन ते तयार केलं, खूप मागे लागून एजन्सी नेमून केलं, ते आता मंजूर करायला पाहिजे। फार्म संदर्भात तुम्ही जो विषय घेतलाय, चुकीचे सदस्य वगैरे फार्म सोसायटी जी आहे तो वेगळा विषय। फार्म सोसायटीमध्ये सिडकोनी, फार्म सोसायटीचा विषय याच्यात नाही परंतु उल्लेख आला त्या पत्रामध्ये, फार्म सोसायटीसाठी सिडकोने जे मुंबईतले व्यापारी होते जे इथं शिफ्ट झाले त्यांच्याकडे अधिकृतपणे म्हणजे काय म्हणता तुम्ही त्याला, मस्टरवर असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी घरं बांधायला प्लॉट दिला, घरं बांधली गेली। दुर्दैवाने त्याच्यामध्ये जे कर्मचारी नव्हते अशा राजकीय नेत्यांनी त्यांच्या घरातल्या लोकांनी फ्लॅट घेतलेले आहेत आणि हे रेकॉर्डवर आहेत, आणि ते फ्लॅट मिळवण्यासाठी जी पात्रता लागते
त्याला ॲफिडेविट तयार करावं लागतं, ती खोटी ॲफिडेविट तयार केलेली, त्याचाही विषय वेगळा आहे, तो आम्ही घेतला हातामध्ये. पण आज तो विषय नाही. आज जो विषय आहे हा गोडाऊन बांधण्यासाठी 4 लाख चौरस फुटाचा जो प्लॉट दिला तो 22 वर्ष 21-22 वर्ष झालं खाली आहे आणि काहीतरी पत्रव्यवहार करून त्याच्यात लांबण लावली जात आहे. सिडकोची एनओसी न घेता सीसी घेतली जाते, सीसी मिळाल्यानंतरही बांधकाम होत नाही. त्याच्यामध्ये चेंज ऑफ यूज सिडकोची एनओसी न घेता करण्यात आलेला आहे आणि आता आमची माहिती अशी आहे की हा प्लॉट विकण्याचा प्रयत्न, त्याची किंमत आहे 900 कोटी रुपये मिनिमम आणि भरलेत 15 कोटी. तर सिडकोचं एवढं मोठं नुकसान होत असेल आणि कुणी जर याच्यामध्ये लँड ग्रॅब करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला विरोध करणं आमचं काम आहे, म्हणून हा विषय आम्ही घेतला. डेव्हलपमेंट नियमानुसार एखादा प्लॉट सिडकोने अलॉट केला तो ठराविक वर्षात किंवा दिवसात तो डेव्हलपमेंट करायला पाहिजे. आम्ही तेच लिहिलं त्याच्यामध्ये. इनफॅक्ट सिडकोने हा परत घेतला पाहिजे, त्यांना 1000 कोटी रुपये मिळतील. प्रोविजन क्या है? फक्त माझं म्हणणं असं आहे की खरोखर यापैकी जे पात्र व्यापारी असतील आणि ज्यांची मुस्कटदाबी होत असेल त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे ना. म्हणून आमचं म्हणणं, समजा 4 लाख फुटापैकी 1 लाख फुटात पात्र व्यापारी बसत असेल त्यांना द्या, आमची काय हरकत नाही. त्यांना दिलेलं द्या, बांधू द्या गोडाऊन. पण बाकी बोगस लोक जे त्याच्यामध्ये, त्याची चौकशी करा. बेनामी नावं त्याच्यात टाकलेली त्याची चौकशी करा आणि एनओसी न घेता जे केलेलं त्याची चौकशी करा आणि पुढची ऍक्शन घ्या. कोण याच्यामध्ये नक्की आता ही जी वेलफेअर लिमिटेड कंपनी आहे ते कोण, त्याचा प्रोप्रायटर कोण आहे? आता ते आम्ही सिडकोला तेच म्हणतोय की या कंपनीच्या नावाने दिलं, तुम्ही त्याचे प्रोप्रायटर शोधा, त्या 860 लोकांचा सर्व्हे करा, त्यातले पात्र कोण आहेत, बोगस कोण आहे याची चौकशी करा, मग आम्ही त्याला परसू करू ना. आता ही एजन्सी तर आमच्याकडे नाही ना की कोण बोगस आहे कोण खरे, ते सिडकोचं काम आहे. तसं सोसायटीमध्ये ते आता कळेलच ना 8-10 दिवसात त्यांनी चौकशी केल्यावर. मागे झाले चौकशी मुद्दे नंतर झाले, पण त्याने प्लॉट ताब्यात तात्काळ घ्यावा याच्यासाठी तुम्ही काय लिहिलं ना, मी तुम्हाला तेही पत्र दिलं. मी आम्ही CMD ना लिहिलं, आधी त्या दिवशी भेटून सांगितलं. प्लॉट किंवा असं हे केलं तर सिडको नाही, घेतील ना ताब्यात. इतकं सिरियस ब्रीच ऑफ कंडिशन आहे ना की त्यांनी ताब्यातच घ्यायला पाहिजे, ताब्यातच घेतला पाहिजे. सर क्या प्रोविजन होता है, आप एडमिनिस्ट्रेटिव ऑफिसर हैं, कितने दिन के अंदर ये सिडको को ये प्लॉट वापस लेना चाहिए अगर वो रूल फॉलो नहीं हो रहा है? क्या डेवलपमेंट नहीं क्या हुआ, शुरू में उनको दे हैड बीन गिवन 3 years टाइम, 98 में दिया और मुझे लगता है 2001 तक उनको टाइम दिया था. उसके बाद उन्होंने कुछ एप्लीकेशन वगैरह करके लीज एग्रीमेंट हुआ 1998 में. टाइम पीरियड फॉर कंस्ट्रक्शन था 2003 तक. उसके बाद गवर्नमेंट को बोल के ये करके वो करके उसका टाइम पीरियड बढ़ाते गए. उसके बाद फिर हमारी रॉयल्टी कम करो, इस टाइप का करस्पॉन्डेंस करते गए. एनी हम उसको डिले करते गए. तो अभी बहुत हो गया, 20 साल हो गए. तो नाउ सिडको शुड टेक सम ऍक्शन. सर शिवसेना पूर्णपणे प्रकरण तडीच नाही. हा 100% न्यावंच लागेल. तुमचा सपोर्ट पाहिजे फक्त. आणखी काय विषय असेल तुम्हा लोकांना काय विचारायचं असेल? दिनों में सिडको ने कोई एक्शन नहीं लिया तो क्या शिवसेना इसके खिलाफ आंदोलन? बहुत बड़ा आंदोलन करेंगे. अभी तो करना ही पड़ेगा हमको. नाना साहेब, तिसरा प्रश्न तुम्ही 500 फुटाच्या संदर्भात आता उल्लेख केला. तुमचं सगळं उद्या जर तो प्रस्ताव सभागृहात आला तर तुमचे लोक मतदान करतील का? म्हणजे आम्ही 100% याच्या बाजूने आहोत. 100% याच्या बाजूने. 1000 मी सांगतो ना, ऐका ना, मी सांगतो ना, माझं ऐकून घ्या ना. आम्ही 100% आमचं तर मत असं आहे की 500 नाही 750 स्क्वेअर फूट व्हायला पाहिजे. मी तुम्हाला सांगतो. दुसरी आमची भूमिका आहे की हे करायला काही हरकत नाही. हे नवीन गव्हर्नमेंट ऑक्टोबरमध्ये युतीचं येईल, याच्याबद्दल आता काय कोणाला ज्योतिषाला विचारायची गरज नाही. त्या गव्हर्नमेंट कडून आम्ही हे 100% घडवून आणणार, करून घेणार. फक्त सत्ताधारी हे जे लोकांना मूर्ख समोर फसवण्याचा प्रयत्न करतायत. आता त्यांना माहिती अधिवेशन होणार नाही, अधिवेशन नाही झालं तर कायदा येणार नाही, कायद्यात दुरुस्ती होणार नाही, फायदा मिळणार नाही. पण हे जे मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करतायत ना, त्यांना उघडं करणं आमचं काम आहे, विरोधी बाकावर आम्ही असल्यामुळे. म्हणून हा विषय मी तुमच्या समोर आणला. आता सांगितलं येणारं सरकार ते करेल, पण त्या सरकारला काम करायचं आता तुम्ही मंजुरी देणार का? देऊ ना, कुठे नाही म्हणतोय आम्ही. मी तर म्हणतो आमची सूचना असेल 750 फूट करा. नेहरूचं नाही माहित, म्हणजे डिटेल माहित नाही. हा
17 प्लाझा हे प्रकरण शिवसेनेच्या नेत्याने घेतलं होतं, न्यायालय पण नव्हते दाखले केले, पुढे काय झालं? नाही, आता हे बघा, वादवामध्ये माझी माहिती अशी की त्याच्यामध्ये त्यांना ओशी का काहीतरी मिळालेली नाही. एक दुसरं, कोर्टामध्ये त्यांच्या विरुद्ध संदीप ठाकूरांनी PIL केलं, काहीतरी स्टे दिलेला आहे, इथपर्यंत मला माहिती. बाकी त्याची डिटेल मला माहित नाही. सेनेच्या लोकांनी लावून धरलं होतं, पुढे काय झालं? नाही, आता थांबलंच आहे ना, आता अजून काय लावून धरणार? काय फीडबॅक नाहीये, पुढे काय डेव्हलपमेंट काहीच नाही, माहिती ओशी आता कोर्टात आहे, PIL झालेला आहे, संदीप ठाकूर त्याच्यामध्ये पिटिशनर आहे, ॲफिडेव्हिट दाखल झालेले आहेत. आता कोर्टात गेल्यावर तुम्ही इथं किती बोंबललं तर काय होणार? 17 प्लाझाचं माझ्याकडे डिटेल नाही. 17 प्लाझाचे आपण मी दाखल केलं. तू दाखल केलं? ते म्हणजे त्यांचा अकाउंट बिकाउंट सील केलेलं आहे, तो समोरचे चालू आहे, जसं बोलतात तसं कोर्टात. महानगरपालिकेचा या घरांना जी मालमत्ता करात माफीचा जो प्रस्ताव आहे किंवा समोरच्या पक्षांनी तो ठराव आणलाय त्याच्यावरून ते श्रेय घेण्याचा प्रयत्न करतील किंवा नाही, हा भाग वेगळा. किंवा तुम्ही त्याच्यात म्हणता की तो तुम्ही शिवसेना भाजपने युतीने घेतलाय, पण या 584 फुटाच्या घराचा मालमत्ता कर माफ करून जे 1000 रुपये त्यांना वर्षाकाठी येतात किंवा 1200 रुपये येतात, हे वे ऑफ करून फार मोठा दिलासा होणार आहे का असं वाटतं? नाही, कसं असतं की त्या उलट शासनाचे 20 कोटी रुपये उडत आहेत आणि एक लोकांना कर भरण्याची जी काही सवय आहे ती तोडतोय आपण, असं वाटत नाही का श्रेय घेण्याच्या? नाही, कसं आहे की आता हा प्रस्ताव आल्यानंतर त्याच्यामध्ये बारकावे काय असाव्या, तरतुदी काय असाव्या, क्रिमिलेअरलाच फायदा द्यायचा काय, अनेक गोष्टी आहे. आज विषय एवढाच मर्यादित आहे की लोकांना मूर्ख बनवण्याचा जो धंदा आहे तो लोकांना तुमच्या माध्यमातून लोकांसमोर आणायचं की हे गाजर दाखवलेलं, याच्या म्हणजे तुम्ही भुलून जाऊ नका. लक्षात आलं? आणि ज्या अर्थी आम्ही मुंबईमध्ये 1.5 वर्ष पाठपुरावा केला, म्हणजे महापालिकेचे इलेक्शन होते तेव्हा आम्ही विषय घेतलेला होता, तेव्हा आत्ता परवा मंजूर झाला. ते इतकं झटमंगणीपट शादीसारखं नाहीये आणि हे यांना माहिती सत्ताधाऱ्यांना. पण आता काय झालं, काहीच हातात नाही तर असं काहीतरी खोटं नाटक करायचं, लोकांना मूर्ख बनवायचं, असा तो प्रकार आहे आणि तो लोकांना कळायला पाहिजे, आमची जबाबदारी आहे. तो प्रश्न झाला तुमचा राजकीय म्हणून, पण तुम्ही एक प्रशासकीय अधिकारी म्हणून राहिलेला आहात. नॉर्मली कराची व्याख्याच अशी असते की लोकांना जमेल तसं परवडेल असं कर. कसं होतं बघा, आता ऐका आता हा ज्याचा नाही, तुम्ही कुठल्याही विषयाकडे कुठल्या अँगलने बघता, हा प्रत्येकाचा अँगल वेगळा असेल. हाच विषय शेतकऱ्यांच्या बाबतीत जेव्हा आला होता तेव्हा काही लोकांनी, तुम्ही आता जशी भूमिका मांडता तशी भूमिका मांडली होती की साहेब तुम्ही एकदा शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली तर त्याला ती सवय लागेल, मग कर्ज जे परतफेड करतात तेही करणार नाहीत. परंतु सरकारने कर्जमाफी दिली. सगळ्या पातळ्यावर याचा सविस्तर साकल्याने विचारून जो निर्णय होईल तो होईल. याच्यामध्ये तुमचा व्ह्यू पॉईंट वेगळा, माझा व्ह्यू पॉईंट वेगळा, यांचा व्ह्यू पॉईंट वेगळा. शेतकऱ्यांच्या बाबतीत हा तर मोठा सिरियस विषय झाला होता. किंवा दुसरं तुम्हाला सांगतो उदाहरण, मुंबईमधल्या झोपडपट्ट्या त्यांना SRA मध्ये घरं बांधून देणं, याच्या बाबतीमध्ये लोकांचं असं आलंच ना, किंवा तुम्ही घरं बांधून दिली तर आणखी बाहेरचे लोक येतील आणि मुंबईवर खूप बोजा पडेल, पडतोच आहे. पण तो आता प्रत्येकाचा व्ह्यू पॉईंट वेगळा आहे. मग त्याच्यामध्ये ज्याच्या बाजूने वजन जास्त पडतं तो निर्णय होतो. नाटा साहेब, शेतकऱ्यांच्या बाबतीचा विषय वेगळा होता, कारण एकदाच त्यांना कर्जमाफी द्यायची होती. एकदा नाही, सेंट्रल गव्हर्नमेंट UPA गव्हर्नमेंट असताना एकदाच नसतं ते. UPA गव्हर्नमेंट असताना 65,000 कोटी रुपयाची कर्जमाफी दिली गेली. त्यानंतर यावर्षी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने, नुसत्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने 35,000 कोटी रुपयाची कर्जमाफी मंजूर केलेली. लक्षात घ्या, तो एकदा वन टाइम नाही येते. नाटा साहब, जैसे मुंबई में आप लोगों ने BMC का 3 सालों से आप बता रहे हैं कि प्रयास चल रहा था उसका प्रपोजल बनाने के लिए, क्या शिवसेना और भाजपा को इस बात की दिक्कत हो गई है कि ये घोषणा मुंबई में NCP ने कर दिया है और इससे जनाधार कोई दिक्कत नहीं? NCP ने ये घोषणा कर दी है, भले तैयारी नहीं की, लेकिन चूंकि ये आपका ही प्रस्ताव का कॉपी करके नकल करके उन्होंने यहाँ पर जल्दबाजी में घोषणा कर दी, जो इनको पहले करना चाहिए था, आखिर में कर रहे थे. कहीं ऐसा है क्या कि पॉलिटिकली जो जनाधार है, लोगों का जो मैंडेट है वो NCP की तरफ जा रहा है, इस फैसले से जा सकता है, इस वजह से इस फैसले का विरोध हो रहा है, या सिर्फ इतना ही है कि इसमें टाइम नहीं है, चूंकि गवर्नमेंट आपकी है, अगर तत्काल प्रस्ताव बनाया जाए उसको तो मुंबई के BMC के तर्ज पर इस प्रस्ताव को भी इसी टाइम में पास किया जा सकता है, ऐसा कुछ प्रोविजन है क्या आप इसमें? नहीं है, मैं वही बता रहा हूँ, शायद आप लेट आए, कि इसमें ठहराव गवर्नमेंट के पास जाएगा, उसकी स्क्रूटिनी होगी,
असेंबली में कानून को अमेंडमेंट लाने के लिए असेंबली होना जरूरी है, और अभी इन लोगों को पता है कि असेंबली तो इट वॉज द लास्ट सेशन था, अभी होने वाली नहीं है। अगर इनको करना ही था, जनता की इतनी चिंता थी, तो 10 साल से 15 साल से लोग सत्ता में है ना, कभी भी कर सकते थे। 11th आवर को जब अब सब रास्ते बंद होने वाले ये आपको पता चलता और आप ठराव लाते, तो वो लोगों को मूर्ख बनाने की कोशिश है ना। साहेब, जो जी आर काढला मुंबई महानगरपालिकेसाठी, जो शिवसेना भाजप युतीने घेतला होता, त्या जी आर मध्ये आदेशात स्पष्ट म्हटलेलं आहे की मुंबई महानगरपालिकेप्रमाणे ज्या नगरपालिका किंवा महापालिका तसं नाही करत, तसं नाही करत, समावेश अंतर्भूत होतो, नाही तसं नाही, तो मंजूर का होणार नाही? तसं नाही करत। असेंब्ली नाही ना होणार आता, मंजूर होईल कायद्यामध्ये घेऊ शकणार नाही. नाही घेऊ शकणार, नाही, मी तुम्हाला सांगतो नाही घेऊ शकणार। सर यांचं मुंबई महापालिकेचा कायदा वेगळा आहे, आपला कायदा वेगळा आहे। मुंबईसाठी एक वेगळा कायदा आहे आणि महाराष्ट्रातल्या इतर महापालिकांसाठी वेगळा कायदा आहे, त्यामुळे ते लागू नाही होणार। बऱ्याच तरतुदी ज्या मुंबई महापालिकेमध्ये ते आपल्याकडे लागू नाही आहेत। सर हे शासनाने धोरण बनवलेलं आहे की ज्या महानगरपालिकेची कॅपॅसिटी असेल त्यांनी तो निर्णय घेऊ शकता। सत्ताधाऱ्यांचं असं म्हणतात की धोरण बनल्यानंतर मग आम्ही हा निर्णय घेतलेला आहे। कुठला? हा जो 500 फुटांचा नाही, धोरणाची गरजच नव्हती ना। टॅक्स इम्पोज करण्याचा अधिकार हा महापालिकेने दिला, कमी जास्त करतोच ना आपण। फक्त आता याच्यामध्ये एक्झम्पशन द्यायचं म्हणून गव्हर्नमेंटचं किंवा कायद्यामध्ये दुरुस्ती करावी लागते। तुम्ही 15 वर्ष सत्तेत आहात, कधी एक दिवस तुम्ही बोलला नाही ना, आणि आता बोलतात इलेक्शन तोंडावर आल्यावर किंवा लोकसभेमध्ये प्रचंड पराभव झाला, लोक आपल्या विरुद्ध आहेत हे लक्षात आल्यानंतर। और आप जो बोल रहे ना शर्मा जी की जनाधार उधर जा रहा, ये तो इम्पॉसिबल है। त्याच्यातला बाबतीत अर्थ असा नाही की भले त्यांनी उशिरा आणला असेल किंवा काय केलं असेल, पण गेले 20 वर्ष टॅक्स वाढवते म्हणून आम्ही सांगितलेलंच आहे। ते कुठं आम्ही काय, त्याच्यावर आम्ही टीका नाहीच केली ना। 20 वर्षापासून त्यांनी नवी मुंबईकरांना दिलासा दिलेला टॅक्स न वाढवण्याचा। मी कुठे त्याच्यावर काय म्हटलं? मी कुठे म्हटलं की त्यांनी टॅक्स नाही वाढवलं, हे चुकीचं केलं? नाही, आता हा शेवटच्या मुद्द्यावर नाही, हे बघा, नाही असा आहे, मुद्दा असा आहे, समजा आज त्यांनी मंजूर केला महासभेत, तो नाही मंजूर झाला, आणखी 6 महिने उद्या झाला, तो युतीचं सरकार असेल किंवा कोणतेही सरकार असेल, तो मंजुरी होणार आहे ना। मंजुरीला आमचा विरोध नाही, मंजुरीला विरोध। आमचं म्हणणं असं आहे, आता मी तुम्हाला दुसरं उदाहरण मगा सांगितलं की मागच्या विधानसभे इलेक्शनच्या आधी असंच 8 दिवस एक प्रस्ताव त्यांनी आणला आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं की जेवढे टेम्पररी कर्मचारी त्यांना सगळ्यांना परमनंट करून टाका। त्यांना माहित होतं होणार नाही ते, मग का केलं? माझं हेच म्हणणं की जनतेला मूर्ख बनवण्याचा धंदा आहे ना, हा बंद करा। नाही, माझं तोच मुद्दा आहे, त्यांनी मूर्ख बनवत असतील किंवा आणखी काय असेल, सगळ्या गोष्टी असतील, पण त्यांनी जरी आता हा ठराव मंजूर करून राज्य शासनाच्या कोर्टामध्ये आम्ही करून घेणार, मी सांगितलं ना, आम्ही करून घेणार, आमचं सरकार येणार आहे, युतीचं सरकार येणार आहे, ते आम्ही मंजूर करू। फक्त आता सरकार बंद झालं, ते माहिती आहे त्यांना, तो मुद्दा आहे महत्वाचा। फक्त हे जे आहे ना, हे जे शेवटी तुम्हाला जाग येते आणि लोकांना मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करे, याला विरोध करणं आमचं काम आहे, आम्ही करणार। त्यांनी चांगलं काय केलंय त्यांनी सांगा, आम्ही सांगणं त्यांची आमची ड्युटी नाही येते। प्रस्ताव आला होता पालिकेत, त्यांनी अशासकीय प्रस्ताव आणल्यावर शिवसेनेचे समर्थन करणार आहेत का प्रस्तावाच्या बाजूने? करणार, त्याच्यामध्ये सूचनाही करणार आणि त्याला सपोर्टही करणार आम्ही। आणि पण तो प्रस्ताव आयुक्त पाठवणार आहेत का? कुठे पाठवावंच लागेल ना त्यांना। अशासकीय प्रस्ताव आयुक्तांना जबरदस्ती नाही ना पाठवायची? नाही, कसं आहे, जनतेच्या हिताचं आहे, अडवण्याचं काही कारणही नाही ना। पण हा निर्णय कोण घेणार? प्रशासन घेईल। मी म्हटलं ना की या सगळ्या गोष्टींचा सगळ्या पातळ्यावर उलट सुलट विचार होऊन निर्णय होतो। मी एकटा किंवा तुम्ही एकटे निर्णय नाही घेऊ शकत त्याच्यावर। आपलं सरकार आल्यानंतर आपण काय नोकरी करणार? तो विषय आज नाहीये, ते आता इलेक्शनच्या वेळी बोलू ना आम्ही। वेगळा या विषयात लोकसभेच्या इलेक्शनाचा पहिल्यांदा 3 विषय चालणार नवीनच्या हितासाठी तुम्ही आणले। प्लॅन असो, तुमचा घोटाळा असो, 500 मीटरचा होता, 500 फूट 500 फुटाचा दोन्ही विषय प्लॅनचा आणि 500 फुटाचा हा महापालिकेचा संबंधित आहे। आज तुमच्या पालिकेच्या सेनेचे दुसरे जिल्हा प्रमुख नाही आहेत आणि इतर नगरसेवक नाही आहेत, तर तुम्ही आता हे पालिकेचे कसे नाही, आम्ही बोलवलं नाही, नगरसेवकांना बोलवलं नाही। विरोधी पक्ष नाही, तुम्ही विषय एकदम डायल्यूट करतात। आम्ही आज कुणालाच बोलवलं नाही, पक्षाच्या लेवलला म्हणून भाजपचे अध्यक्ष आहेत, शिवसेनेचे अध्यक्ष आहेत,
आमच्या महिला म्हणूनही आल्या, आम्ही बोलवलं नाही. इस मुद्दे को लेके नहीं, हर मुद्दे को लेके आपने लोकसभा में देखा होगा कि हमारा कैंडिडेट था, हमसे ज्यादा ये काम कर रहे थे. वो तो सबको दिखता है, इट्स ओपन सिक्रेट ना. पुढचं सरकार युतीचंच येणार आहे, त्याच्याकरता ज्योतिषाकडे जाण्याची गरज लागणार नाही. पण आम्हाला एका मात्र विषयावर ज्योतिषाकडे जावं लागतं. म्हणजे ठाणे आपल्या बेलापूर ॲग्री मतदारसंघामध्ये युतीचे उमेदवार ते कसं होतं, ते वरिष्ठ ठरवतात. आणि सुदैवाने आता तुम्ही मार्क केलं असेल की माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उद्धव साहेब युतीच्या बाबतीमध्ये आता इतकं एकमत झालेलं की तो जो निर्णय घेतील तो सगळं आम्हाला काय जे सैनिक आहे त्यांना मान्य करावं लागतं. नाही, आज नाही तो विषय आम्ही माझ्या हातात नाही ना. उद्या नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या मला तिकिटाचं विचारलं तर मी सांगू शकेन. माझा निर्णय, यांचा निर्णय हे वरिष्ठ घेतात, त्याच्यावर कॉमेंट आम्ही नाही करू शकत. मतदारांचा कौल तुमच्याकडे असं तुम्ही डायरेक्ट सांगता की सत्ता युतीकडे सत्ता आहे असं तुम्ही सांगू शकता. तर हे पण सांगू सांगा वरिष्ठांकडून काय तुम्ही कुठपर्यंत पुढे आहात. नाही पुढच्या मीटिंग वरिष्ठ जे आहेत ना, जे निर्णय त्यांनी घ्यायचे त्याच्या बाबतीमध्ये आम्ही बोलणं हा शिस्तभंग आहे. आणि तुम्हाला माहिती की दोन्ही पक्षामध्ये शिस्तभंग चालत नाही. सर बेलापूरमध्ये ज्या पद्धतीने संघटनेचं काम चालू आहे सेनेमध्ये, ती शिस्त ते संघटनेचं काम आयुर्वेदिक विधानसभेत तसं दिसत नाहीये. तिकडे पण चालते नाही चालू आहे ना. आता तुम्ही बघितलं बेलापूरमध्ये 41,000चं लीड आहे, अरवलीमध्ये 44,000चं लीड. काम नसतं तर कसं झालं असतं. 85,000चं लीड महापालिका हद्दीमध्ये आहे, साधी गोष्ट नाही. आणि आमच्याकडे कुठलीच सत्ता नाही इथे मुंबईमध्ये. बोला. मुख्यमंत्र्यांकडे स्थगितीसाठी आपण गेला होता, तर त्याबाबत काय निर्णय? मला वाटतं 1-2 दिवसात तुम्हाला ते कळेल. आता मी बोलणं उचित होणार नाही काही गोष्टींच्या बाबतीत, परंतु त्यांनी जे केलं ते लोकशाहीला काळीमा फासणारं. 92 किंवा मला वाटतं 95-96 तुमची एनएमएमटी आली, तेव्हापासून जी प्रथा होती त्या प्रथेला त्यांनी काळीमा फासलेला आहे. आणि त्याच्यामुळे तो विषय आम्ही सिरियस घेतलेला आहे. तोच विषय नाही. आम्ही आमच्या सगळ्या नगरसेवकांना सांगितलं की यांनी जे ज्या ठिकाणी बेकायदेशीर उद्योग केलेले ते रोज एक करून तुम्ही एक्सपोज करा. कारण त्यांनी चुकीची प्रथा पाडलेली ते आमचे लोक आता सहन करणार नाही. साहेब हे 3 विषय तुम्ही घेऊन आले, त्याच्यावर आंदोलन केलं. सेना भाजप अहो मोठे जिल्हा प्रमुख बसलेले, त्याला विचारा काय बोला. आमदार स्थानिक ते नाही तुमच्या प्रेस. मी तुम्हाला म्हटलं पक्षीय लेवलला विषय घेतला, तुम्ही नगरसेवकांचं विचारलं तेव्हा मी तुम्हाला. आणि काल या विषयावर सन्माननीय मंदाताई म्हात्रे आमदार यांनी त्यांची भूमिका अशीच मांडली. 500 फुटाच्या घराच्या बाबतीमध्ये मांडलेली त्यांनी त्यांची भूमिका. काहीच फरक नाही. चला 500 फुटापर्यंतच्या घराला एक्झम्पशन मिळावं टॅक्समधून, प्रॉपर्टी टॅक्समधून, हा विचार चांगला आहे. मात्र सत्ताधारी पक्षाने 15-20 वर्षामध्ये त्यांची सत्ता असताना या बाबतीमध्ये काहीही पावलं उचलली नाहीत. आत्ता त्यांनी हा ठराव आणणार अशा प्रकारची गर्जना केलेली आहे. त्यांना हे माहीत आहे की शेवटचं असेंब्लीचं सेशन नुकतंच संपलेलं आहे. यानंतर 2-3 महिन्यानंतर निवडणुका आहे. असेंब्लीचं सेशन होणार नाही, कायद्यात दुरुस्ती होणार नाही. आणि त्यामुळं त्यांनी हा जो ठराव आणलेला आहे याची अंमलबजावणी होणार नाही याची पूर्ण कल्पना असताना जनतेची दिशाभूल करणं, जनतेला मूर्ख समजणं आणि आपला फायदा करून घेणं, याच्यासाठी त्यांनी केलेली ही पोकळ घोषणा आहे. आणि ही पोकळ घोषणा आहे हे लोकांच्या निदर्शनास आणण्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये हा विषय घेण्यात आलेला आहे. दुसरं मी हे सांगू इच्छितो की आत्ता आपण लोकसभेच्या निवडणुका पाहिल्या, देशभरातील जनतेचा कौल पाहिला, या मतदारसंघातला जनतेचा कौल पाहिला, महाराष्ट्रातला जनतेचा कौल पाहिला. हे लक्षात येतं की येणाऱ्या काळामध्ये
युतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि त्यावेळी आम्ही सगळे 500 चौरस फुटाची घरं असतील किंवा 750 चौरस फुटाची घरं असतील याला टॅक्स एक्झम्पशन मिळावं याच्या बाबतीमध्ये निश्चित निर्णय घेऊ आणि या इथल्या जनतेला दिलासा देऊ. फक्त हे जे लोकांना मूर्ख बनवतात ते चुकीचं आहे. तसं म्हणणं आहे की त्यांनी म्हटलं की आपण मुख्यमंत्र्यांकडे जाऊन तो मंजूर करून आणू. त्यांना कायद्याचं ज्ञान नाही. हा फार दुर्दैवाचा भाग आहे. इतक्या वर्ष सत्तेत राहिल्यानंतर सुद्धा जर त्यांना हे कळत नसेल की कुठल्या पद्धतीने टॅक्स एक्झम्पशन मिळतं तर ही नव्या मुंबईच्या दृष्टीनं विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हा जो भूखंड आहे भूखंड क्रमांक 1 आणि 5 वाशीचा ॲव्हलॉन स्कूलच्या बाजूचा हा 40,000 चौरस मीटरचा भूखंड आहे. या भूखंडाला 98 साली ॲग्रीमेंट करण्यात आलं. दंड आणि मूळ रक्कम भरून साधारण 15-16 कोटी रुपये भरण्यात आले. आज 21 वर्ष झाली या भूखंडावर एकही वीट रचली गेली नाही. मुंबईतून जे व्यापारी APMC मध्ये स्थलांतरित झाले त्यांना मोठ्या गोडाऊन बांधण्यासाठी हे भूखंड देण्यात आले होते. मात्र याच्यामध्ये 800-850 जे व्यापाऱ्यांची नावं टाकलेली आहेत त्याच्यामध्ये अनेक व्यापारी बोगस आहेत, ते पात्र नाहीत आणि आज या भूखंडाची किंमत सुमारे 900 कोटी रुपये, किमान 900 कोटी रुपये आहे. तर याच्यामध्ये सिडकोचा आणि पर्यायाने जनतेचं फार मोठं नुकसान होणार आहे. आमची माहिती अशी आहे की काही नेते मंडळी हा भूखंड विकण्याच्या मागे लागलेले आहेत आणि म्हणून सिडको एमडीना मी पत्र दिलेलं आहे की याची जी CC घेतलेली त्याच्यामध्ये तुमची NOC घेतलेली नाही. रिवाइज CC त्याचा वापर बदलून जे घेतलं त्याच्यामध्ये तुमची परवानगी घेतलेली नाही. बोगस व्यापाऱ्यांची नावं त्याच्यामध्ये आहेत आणि 21 वर्ष बांधकाम न केल्यामुळे हा भूखंड आपण परत घ्यावा आणि जे व्यापारी खरे आहेत, पात्र आहेत आणि ज्यांनी योग्य वेळी पैसे भरलेले आहेत तेवढ्यांपुरता आवश्यक असलेलं तेवढा एरिया देऊन त्या ठिकाणी गोडाऊन बांधावं आणि याच्यामध्ये हे जे पैसे 15 कोटी भरलेले आहेत त्याची ACB मार्फत, CBI मार्फत, गव्हर्नमेंट मार्फत तुम्हाला ज्याच्या मार्फत योग्य वाटेल त्याची चौकशी करावी आणि हा भूखंड ताब्यात घेऊन पात्र व्यापाऱ्यांना गोडाऊनसाठी द्यावा. याच्यासाठी आम्ही त्याचा पाठपुरावा करतो. महत्त्वाचा सगळ्यात विषय आहे की विकास आराखडा. गेले अनेक वर्ष विकास आराखड्याचं काम सुरू होतं आणि तो पूर्ण शेवटी अखेर आला मंजूर केला जात नाही म्हणून आपण म्हटलं त्याच्याकरता आपण काय आपली भूमिका शिवसेनेने घेतली आहे. आम्ही सातत्याने विकास आराखडा रामस्वामी साहेबांनी अतिशय मेहनत करून सगळ्या आवश्यक असलेल्या तरतुदी त्याच्यामध्ये करून महासभेकडे मंजुरीसाठी पाठवला आहे. या विकास आराखड्यामध्ये समाजातल्या सगळ्या घटकांना कुठल्या प्रकारे दिलासा देण्याच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. जसं महापालिकेचे कर्मचारी आहेत, पत्रकार आहेत, यांना भूखंड घरासाठी देण्याचा विषय आहे. आपण टेरेसवर बिल्डिंगला डॅमेज पोचू नये म्हणून पत्रे जे टाकलेत त्याच्या अनुषंगाने विषय आहे. सिडकोच्या बिल्डिंगला 30 वर्ष झाल्यानंतर जसं 2.5 FSI 3 FSI देण्याची तरतूद आहे तशीच तरतूद सगळ्याच बिल्डिंगला, खाजगी बिल्डिंगलाही व्हावी अशा प्रकारची तरतूद त्याच्यामध्ये आहे. अशा अनेक तरतुदी त्यांनी याच्यामध्ये केलेल्या आहे. बाल्कनीच्या अनुषंगाने असेल, कबडच्या अनुषंगाने असेल, या सगळ्या तरतुदी केलेल्या आहेत. आणि आणखी महत्त्वाचं म्हणजे सिडको कुठलाही प्लॉट पैशासाठी विकून मोकळं होतं आणि पब्लिकसाठी, मग ते ग्राउंड असेल, बगीचा असेल, विरंगुळा केंद्र असतील किंवा सिवेज प्लांट असतील, हे काम करण्यासाठी या शहरामध्ये प्लॉट शिल्लक राहणार आहेत. या आराखड्यामध्ये असे जेवढे पब्लिक युटिलिटीचे प्लॉट आहेत त्याच्यावर महापालिका आयुक्तांनी पब्लिकच्या फायद्यासाठी आरक्षणं टाकलेली. त्यामुळे ज्या क्षणी हा आराखडा मंजूर होईल या सगळ्या घटकांना त्याचा फायदा होईल. परंतु सत्ताधारी पक्ष काही स्वार्थामुळं, काही वेस्टेड इंटरेस्ट काही प्लॉटमध्ये असल्यामुळं हा पटलावर ठेवत नाहीत, आणत नाही, मंजूर करत नाही. म्हणून सगळ्या जनतेला याच्या बाबतीमध्ये एज्युकेट करण्याच्या दृष्टीनं हा विषय आणलेला आहे. आणि हा विषय जर या महासभेमध्ये आणला नाही तर ठिय्या आंदोलन शिवसेना आणि भाजप करेल. चला, धन्यवाद.